आयकॉनिक इज अ वन स्टॉप सोल्युशन फॉर MPSC प्रिपरेशन. मित्रांनो, जर अनअकॅडमीच्या आयकॉनिक प्लॅटफॉर्मवर किंवा आयकॉनिक सबस्क्रिप्शन घेऊन जर तुम्ही अनअकॅडमीसाठी जॉईन करतायत, तर मित्रांनो तुमच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अनेक सारे बेनिफिट्स मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला 16 बुक्स या ठिकाणी मिळणार आहेत. रेफरन्स बुकच्या द्वारे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करता येणार आहे. रेज हँड या फीचरमध्ये तुम्हाला प्रायोरिटी मिळत असते. सोबत तुम्हाला 1-on-1 लाईव्ह मेंटरशिप प्रोग्रामचा पण या ठिकाणी फायदा घेता येणार आहे, ज्यामध्ये तुमच्या ज्या पण काही शंका असतील वगैरे किंवा नियोजन करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला मेंटॉर जे असतील हे प्रॉपर गायडन्स या ठिकाणी करतील. सोबत तुमच्यासाठी स्ट्रक्चर्ड कोर्सेस, करंट अफेअर्सचं मॅगझिन तुम्हाला मिळणार आहे आणि डाऊट क्लिअर करण्यासाठी आस्क डाऊट या फीचरमध्ये सुद्धा तुम्हाला बेस्ट बेनिफिट या ठिकाणी मिळतात. तर मित्रांनो, आजच अनअकॅडमीचं आयकॉनिक सबस्क्रिप्शन जॉईन करा आणि या महत्त्वपूर्ण वैशिष्ट्यांसह तुम्हाला अनेक सारे जे काही बेनिफिट मिळणार आहे, यासह तुमची तयारी जी आहे MPSCची ही एकदम बेस्ट होणार आहे. तर या सुवर्ण संधीचा आजच फायदा घ्या मित्रांनो. सो लेट्स क्रॅक इट.